हाईट वरती घ्यावी लागेल. नाही नाही ते आतलं मुवमेंट पण हा ठीक आहे ना दाखवेल. ठीक आहे ना. पण हे शॉर्ट होतो ते पण शॉर्ट होतो. आता जरासं आणखी जरा कंपोज करा एक shot. आणि त्याला हे करायचं वाईट या डिटेल ओके थोडं पुढे वापरू शकता. 2 चाकांच्या मध्ये डिटेल पुढच्या बेडशीट तसंच खाली गेल्यानंतर पडत असते जप घेतलं आतमध्ये झाल्यानंतर तुम्हाला एक अवघड काम सांगणार. प्रचंड अवघड आहे की फ्रंट 90 डिग्रीजला यायचं आणि जे मध्ये जी फट चाबी घालायला नवी ते